आमच्या 70 बागान ठाणे पंचायतीन आमची एक घोडेमोडणी म्हणून जाता विच इज व्हेरी फेमस. आणि इट इज पार्ट ऑफ द शिगमो उत्सव तुमचो फेस्टिवल आणि दिस इज अ सेंच्युरीज ओल्ड फेस्टिवल. आणि तांची पळय जी समिती आसा दे ऑर्गनायज इट. एक 15 लाख खर्च करतात दर वर्सा अँड दे ऑर्गनायज दिस घोडेमोडणी फेस्टिवल एवरी इयर. आणि दे सी दॅट सगळे इट हॅपन्स इन अ व्हेरी ग्रँड स्केल. प्रॉपर अरेंजमेंट आसता, स्टेज आसता, लायट्स आसता, सगळे आसता, पुलीस येते. पण आय वूड रिक्वेस्ट ऑनरेबल मिनिस्टर की तुम्ही तर इफ यू रेकग्नाइज दिस घोडेमोडणी फेस्टिवल एज अ स्टेट लेवल फेस्टिवल under cultural tourism calendar of Goa, and if you can provide financial assistance and logistical support to the organizing committee, so this will help promote our cultural tourism and interland tourism again in a different way. आणि तुमकां खबर आसतली घोडेमोडणी जी 70 ठाण्या जाता दॅट इज एकच जागो हो आमच्या गोंय राज्यान आसा दॅट हॅज दिस इन अ व्हेरी इलॅबोरेट. तांचे कॉस्ट्युम्स आणि ते द वे दे ड्रेस अप एज हॉर्सेस अँड ऑल एज वॉरियर्स, इट्स व्हेरी इलॅबोरेट आणि खूब सुंदर जाता.